उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। कणकवली आचरा रस्त्यावरती पाणी आल्यानं वाहतूक ठप्प झाली होती। गणपती स्थानावर वरवडे फणसनगर येथे रस्त्यावरती पाणी आल्यानं वाहतूक काही काळ ठप्प झाली होती। याचा आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी। पाहूयात। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची सुरुवात झालेली आहे। सध्याच्या परिस्थितीत कुडा, कणकवली, वैभववाडी, वेंगुर्ला, मालवण या ठिकाणी पाऊस सुरूच आहे। कणकवलीत देखील 94 मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि कणकवली शहरातील गणपती सण हा देखील पाण्याच्या पातळीत वाढ झाल्याने थोड्या प्रमाणात पाणी आलेले आहे। तसेच वरवडे येथील ब्रिजवर जे आहे ते पाणी आलेलं आहे। तसेच वाहतूक खोळंबली आहे। आचरा रस्ता असतो कणकवलीवरून तो आचरा रस्ता आहे तो ठप्प झालेला आहे। सध्याच्या हे प्रशासनाने देखील अलर्ट जारी केलेला आहे। वरवडे येथे पाणी आल्यामुळे वाहतूक ठप्प झाली। आपण पाहतो हे जे पाणी आहे ते कशा पद्धतीने आहे आणि येथे जी वाहतूक आहे ती देखील ठप्प झालेली आहे। नागरिकांना सतर्कतेचं आवाहन देखील केलेलं आहे। काही नागरिक शासनाने सांगितलेल्या नियमांचे पालन देखील करत आहेत आणि कामानिमित्त बाहेर पडले नागरिक आता पुन्हा माघारी जाण्याचं आपल्याला दिसत आहे। कणकवली आचरा रस्ता हा वाहतुकीच बंद झालेला आहे। कणकवलीवरून आचऱ्याकडे जाणारा जो रस्ता आहे तो वाहतुकीच बंद झालेला आहे। वाहतूक ठप्प झाली आहे। आपण पाहतो कणकवली वरवडे येथे हे पाण्याचे पातळी वाढत आहे। येथे नदी आहे, बाजूलाच नदी आहे आणि नदीची जो पातळी वाढल्यामुळे हे पाणी एका बाजूला आले आहे। त्या बाजूला देखील काही प्रवासी आहेत ते थांबले आहेत, काही महिला आहेत तिथे आपण पाहतो आहोत की ते थांबले आहेत एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला हे प्रवासी आहेत हे देखील थांबले आहेत। त्यामुळे कुठे ना कुठेतरी पाण्याची जर पातळी वाढली तर धोका उद्भवू शकतो, नागरिकांमध्ये भीती निर्माण होत आहे। आपण पाहतो आहोत की हे सर्व जे प्रवासी आहेत ते आहेत। तुम्ही कुठे जात होता काय सांग? मी आता इथून कणकवलीहून आचराला चाललो होतो, पण हे पाणी नदीच्या पुलावरती बाहेर पाणी भरपूर पाणी आहे, त्यामुळे आता पुढे जाऊ शकत नाही आम्ही। मागील एक तासापासून पाण्याची पातळी वाढत आहे। निश्चितच हे प्रवासी होते हे इथून जात होते, मागील 1 तास पाण्याची पातळी ही वाढत आहे आणि त्यामुळे इथे वाहतूक ठप्प झाली आहे। स्थानिक नागरिकांनी आणि पोलीस प्रशासनाने येथे 1 किलोमीटर आधीच बॅरिकेड लावले आहेत आणि वाहतूक करू नये अशा सूचना दिलेल्या आहेत। त्यामुळे ही पाण्याची पातळी जरी आता वाढत असली तरी एक महिला आहेत त्या आपण रस्ते या पाण्याच्या पलीकडे आपण पाहतो आहोत की त्या तिथे थांबल्या आहेत, जी पाण्याची पातळी कमी व्हावी यासाठी हे वाट बघत आहेत। पण पाण्याची पातळी वाढत आहे आणि त्या बाजूला दुसरी नदी आहे, त्यामुळे कुठलाही म्हणजे दुर्घटना होऊ शकते। त्यामुळे प्रशासनाने याची दखल घेण्याची गरज आहे। सध्या जर बघितलं तर काही प्रमाणात पोलिसांनी बॅरिकेड लावलेले आहेत, पण हे जे प्रवासी आहेत ते प्रवास इथे येऊन अडकलेले आहेत पाण्यामध्ये, अशीच एक परिस्थिती आपल्याला दिसत आहे। हे जे पाणी आहे ते आपण पाहतो की आचरा रस्त्यावर हे वरवडे या ठिकाणी हे पाणी आहे आणि हे पाण्याची अजूनही वाढ होत आहे। याच्या ठिकाणी एक 500 मीटरवर देखील ही पाण्याची पातळी वाढलेली आहे। तिथे काही प्रवासी पुढे आलेत, काही जण पाणी बघण्यासाठी आले, पण सध्याची परिस्थिती ही येथे विदारक आहे। जर अजून पाऊस जर पडला जास्तीत जास्त वाढला तर पाणी वाढू शकते आणि येथे पूरग्रस्त परिस्थिती निर्माण होऊ शकते। कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।